तास म्हणजे रेग्युलर जावं नाही लागत. भूक वेळेवर लागते काय? भूक नाही लागत. म्हणजे असं भरल्या पोट भरल्यासारखं पोट वाटते ना? भरल्यासारखं वाटते का? म्हणजे जेवलं तर जेवण जाते असं काही नाही. म्हणजे कवळीचा प्रॉब्लेम. कंबरमध्ये कुठे प्रॉब्लेम आहे तुम्हाला? बसून जा बसून जा. हे तर हे सेम दुखते आहे तुमची? इथेही दुखते कधी हे कधी. हे तिथे एवढं नाही दुखत पण दुखते इथं दुखते नेमकं. हे हे. बरं, याचा काही एक्सरे वगैरे काढला बेटा? त्याचा एक्सरे वगैरे काढून पहिले काढलं होतं. का? काय सांगितलं तेव्हा? काही नाही ते म्हणे घाशीला आहे बस दुसरं. ओके. आता दिलं सुंदर शरीर दिले. सुंदर हा पाहिजे दुखते की नाही? Relax. Okay. Relax, relax, relax. Relax, relax, relax. Okay, okay, okay. श्वास घ्या. सोळा. ओके. झोपा. टाईट आहे, टाईट आहे, टाईट आहे. याला म्हणतात ढिलं. कोणी इकडे दुखतात ते इकडे. कधी कधी दुखते नाही ना. झालं? त्रास तरी झाला ना? नाही. करा पाय पडली करा 2-3 वेळा. करा तसा. करा सायकलिंग. करा सायकलिंग. कुणाला करा. नाही. इथं इथं द्या. नाव काय आहे? आशा ते हे चालू आहे आपलं आता. कुठून आले तुम्ही? चांगली मॉडी. बरं. पुढे या ना थोडी. बरं, तुम्हाला काय काय परेशानी येते? कंबर दुखणे. कंबर दुखणे. गुडघ्यांचा त्रास बरं. तर आता तुम्हाला तो त्रास कमी झाला का? कमी झाला. किती वर्षापासून त्रास होता तो? 10 वर्षापासून. कंबरचा? अच्छा. तुम्ही त्याच्या अगोदर ट्रीटमेंट केलं का तुम्ही कुठं? म्हणजे गोळ्या औषध घेतले होते. पण आराम पडत जाय ना जसं तसं. हम्म. बरं. आता तुम्हाला किती % आराम पडला? 90%. बरं. तर आता एक्सरसाइज करायची म्हणजे ॲटोमॅटिक ते सेटिंग झालं. 90% म्हणजे रिलॅक्स आहात तुम्ही आपण याच्यासाठी? हो. बरं. तर त्याच्यानंतर म्हणजे पहिले अशी उभं राहिलं की बधीर होऊन जात पाय. अच्छा. आणि मुंग्या सकाळी- मुंग्या येत जा. मुंग्याने म्हणजे अशी ते दुखणं आतून नसाईतून दुखणंच राही असं. अच्छा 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 अच्छा. म्हणजे असं वाटते ते पूर्ण अंग दुखते आपलं पाय हात असं. आता या ट्रीटमेंट ओके झालं का तुमचं? ते दुखणं असं थोडं कमी वाटते. नसाईतून अंग दुखत होतं माझं. अच्छा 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 अच्छा. आता रिलॅक्स वाटून राहिलं. हम्म. बरं. तर या ट्रीटमेंटच्या बद्दल तुम्हाला काय म्हणजे खूप खुश आहात तुम्ही? हो. या ट्रीटमेंटपासून तुम्हाला काही तकलीफ झाली काय? नाही. नाही ना? नाही. ट्रीटमेंटवर खुश आहे. बरं. लोकांना काय सांगू शकता तुम्ही या ट्रीटमेंटच्या बद्दल? म्हणजे डॉक्टरपेक्षा इकडे जायला परवडते. अच्छा. ठीक. खुश आहे ना मग तुम्ही? हा. ओके करू काय.